आसपासचा बोलण्याचा आवाज, आजूबाजूला होणारी गडबड, चालू असलेलं गोंधळ काहीच तिच्यापर्यंत पोहोचत नव्हतं. ती स्तब्ध होऊन सार पाहत होती, पण मनापर्यंत काही पोहोचत नव्हतं. तिची निस्तेज नजर त्याला पाहत होती. नजर वर करून बोलणंही न चालणारा तोही अगदी शांत होता. आता तो भांडतही नव्हता आणि मारतही नव्हता. तो कधीच पुढच्या प्रवासाला निघून गेला होता. इतक्या वर्षाच्या शारीरिक आणि मानसिक त्रासामुळे कोरडे झालेले डोळे थोड्याशा ओलाव्यासाठी तरसत होते. नातेवाईक मंडळीही तिच्या रडण्याची वाट पाहत होते. स्वप्नाळू डोळ्यांची ती मनात आभाळभर आशा स्वप्ने घेऊन याच्यासोबत लग्न बंधनात बांधली गेली अगदी कोवळ्या वयात. आई वडिलांची लाडाची लेख या तालेवार घराण्याची सून झाली तेव्हा अनेकांना हेवा वाटला हिच्या नशिबाचा. लग्नाची नवी नवलाई ओसरत होती आणि ही हळूहळू भानावर येत होती. प्रेमाचा वर्षाव करणारी सासू छोट्या छोट्या कारणासाठी छळू लागली, रागवू लागली, प्रत्येक गोष्टींवर बंधनं घालू लागली. शेजारी तर सोडाच, पण घरातल्या कामवाल्यांशी बोललेलं तिला चालायचं नाही. बाहेर जायचीही मनाई होऊ लागली. वहिनी वहिनी करून पिंगा घालणारी ननंद ही अचानक बोलेनाशी झाली. वाद घालण्यापुरतं बोलू लागली. लग्नाच्या आधी खूप हौशी वाटणारा नवरा सगळ्याच बाबतीत हौशी आणि शौकीन निघाला. दारू पिऊनच पहाटे पहाटे घरी येऊ लागला. सगळेच नाद होते त्याला. तीच कथा सासऱ्याची. दिवसाची सुरुवातच दारूने. गरीब बापाच्या गरीब मुलीची शुद्ध फसवणूक झालेली तिच्या लक्षात आलं. डोळ्यासमोर कर्ज काढून लग्नाचा मानपान करणारे वडील दिसले आणि ती आणखी दुःखी झाली. आणि नशिबाला दोष देण्याव्यतिरिक्त आपण काहीच करू शकत नसल्याची जाणीव झाली. मोठा मुलगा झाला, छोटी मुलगी झाली, तीही वाढू लागली. तसा नवऱ्याचा छळही वाढू लागला. आणि आता माहेरून पैसे आणण्यासाठी जबरदस्ती होऊ लागली. कर्जही वाढू लागलं. आधी वडिलांसाठी आणि आता मुलांसाठी तिचं सहन करणं चालूच होतं. नाही म्हणायला धाकटा दीर थोडा जीव लावायचा, पण तेही नवऱ्याला चालायचं नाही. मुलगी मोठी झाली, आईचं दुःख समजू लागली. बापानं कमी वयातच पैसे घेऊन जास्त वयाच्या माणसाला देऊन लग्नाचा सौदा केला आणि तिचा मायेचा आधार गेला. मुलानं बापाचे गुण जसेच्या तसे उचलले. हिचं समजावणं रागावणं सासूलाही चालायचं नाही आणि नवऱ्यालाही. लाडात पूर्ण वाया गेला. पैशासाठी आईला वेटीस धरू लागला. जीव द्यायची धमकी देऊ लागला. ही घाबरून शेजाऱ्यांचे उसने पासणे करू लागली. कंटाळून एक दिवस म्हणाली, दे जीव. त्याने खरंच पेटून घेतलं. महिनाभर दवाखान्यात राहून तो गेला, सोबत शेतीचा तुकडा घेऊनच. व्यसनापायी नवऱ्याच्या किडण्या निकामी झाल्या. नजर वर करून बोलू न देणारा तो तिच्या समोर शांत डोळे बंद करून पडला होता. ती टक लावून पाहत होती त्याच्याकडे, शोधत होती स्वतःला, स्वतःच्या अस्तित्वाला. जे गमावलं होतं तिने तिच्या वडिलांसाठी, नवऱ्यासाठी आणि पोटच्या मुलासाठी. एक खंबीर निर्णय योग्य वेळी घेतलेला कदाचित तिचं आयुष्य बदलवणारा ठरला असता. पण ती कमकुवत ठरली शरीरासोबत मनानेही, तिच्या हक्काच्या जवळच्याच पुरुषांपुढे, सोशिकतेच्या पडद्यामागे.